जे खळांची व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतां परस्परे सडो, मैत्र जीवांचे। ज्ञानेश्वर महाराजांच्या सर्व भक्तांना ऋचा थत्तेचा नमस्कार। कालपासून पसायदनाचं निरूपण आपण ऐकायला सुरुवात केलेली आहे। काल पहिल्या ओळीचं निरूपण केलं होतं आणि आज आपण वळूया दुसऱ्या ओळीकडे। दुसरी ओळी आपल्या सर्वांनाच माहीत आहे, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रथी वाढो, भूतां परस्परे जडो, मैत्र जीवांचे। आता या ओळीमध्ये माऊलींनी तीन गोष्टी मागितल्या आहेत। पहिली गोष्ट, दुष्टांचा वाईटपणा नाहीसा होऊ दे। दुसरी गोष्ट, त्यांची सत्कर्म गोडी वाढू दे। आणि तिसरी गोष्ट, सगळ्या प्राणीमात्रांमध्ये प्रेम वाढीस लागू दे। आता इथे गंमत अशी बघा की माऊलींनी मागणं मागताना सगळ्यात आधी त्यांना कोणाची आठवण झालेली आहे? फार गमतीची गोष्ट आहे, त्यांना दुष्ट माणसांची आठवण झालेली आहे। का बरं? कारण आपण त्यांना माऊली म्हणतो ना, आणि माऊलीला आपल्या सगळ्या लेकरांची काळजी असते। आता आपली आई कशी असते बघा, म्हणजे जर दोन मुलं असतील आणि एक मुलगा अगदी अभ्यासू समंजस असेल तर त्याची तिला विशेष काळजी नसते। आणि मग देवाजवळ ती जेव्हा प्रार्थना करते तेव्हा ती म्हणते, देवा त्या पहिल्या मुलाची मला काही एवढी काळजी नाही, पण हा जो उरात्य आहे, खोडकर आहे, त्याचा अभ्यासात लक्ष नाही, त्याच्याकडे लक्ष दे बाबा, त्याचं कसं होणार हीच मला चिंता आहे। आणि त्याच पद्धतीने ज्ञानेश्वर माऊली आपली जी वाईट मार्गाने जाणारी लेकरं आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहेत की जे खळ्यांची व्यंकटी सांडू, दुष्टांचा वाईटपणा नाहीसा होऊ दे। म्हणजे एक वेळ बघा, भगवंतसुद्धा गीतेमध्ये असं म्हणतात की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी योगे योगे। म्हणजे भगवंताला पहिली आठवण झाली आहे सज्जन लोकांची, त्यांचं रक्षण करण्यासाठी मी अवतार घेईन आणि त्यासाठी मला दुष्टांचा संहारही करावा लागेल असं ते सांगताय। पण इथे माऊली कधी दुष्टांचा संहार होऊ दे, नायनाट होऊ दे असं म्हणत नाही, तर त्यांचा वाईटपणा जो आहे तेवढाच केवळ नाहीसा होऊ दे अशी प्रार्थना करताय। म्हणजे कसं, एखादं शिल्प असतं ना, शिल्प कुठे असतं? दगडामध्येच असतं। आणि दगडातला नकोसा भाग काढून टाकला की शिल्प आपल्यासमोर साकार होतं। त्या पद्धतीने दुष्टांमधला दुष्टपणा तेवढा बाजूला केला की एक सज्जन मूर्ती आपल्यासमोर निश्चितपणानं येऊ शकते याची माऊलींना कुठेतरी खात्री आहे। आणि म्हणून ते म्हणत आहेत, जे खळांची व्यंकटी सांडू, दुष्टांचा वाईटपणा नाहीसा होऊ दे। आणि पुढे सांगतायत, तया सत्कर्मी रती वाढो, सत्कर्मामध्ये गोडी वाढीस लागू दे। म्हणजे इथेसुद्धा दृष्टी कशी आहे पहा, अतिशय सकारात्मक, आशावादी। सत्कर्मामध्ये गोडी वाढू दे असं म्हटलेलं आहे, निर्माण होऊ दे असं कुठेही म्हटलेलं नाही। म्हणजे कितीही दुष्ट माणूस असला तरी त्याला निश्चितपणाने कळतं की सत्कर्म कुठलं आणि वाईट कर्म कुठलं। आपण जे कर्म करतो आहे ते चांगलं का वाईट हे त्याला कुठेतरी माहीत असतं, फक्त त्याचं आपल्या मनावर नियंत्रण नसतं। याचं कारण असं आहे की वाईट कर्म केल्यानंतर कुठल्याही माणसाला शांत झोप लागत नाही, त्याचं मन त्याला खात राहतं, तो जगाला फसवू शकतो पण स्वतःला कधीही फसवत नाही। आणि म्हणून प्रत्येक माणसाची प्रवृत्ती म्हणजे जरी अगदी तो दुष्ट असला तरीसुद्धा त्याची मुळामध्ये प्रवृत्ती सत्कर्माकडे जाण्याची असते। तिथे गोडी असतेच, तिथे प्रेम असतंच, सत्कर्मामध्ये त्याचं लक्ष असतंच, पण ते वाढीस लागायला हवं असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात। आता सत्कर्म म्हणजे काय? तर सत्याच्या मार्गानं केलेलं कर्म, हां, किंवा मग त्याला आपण चांगलं कर्म म्हणतो किंवा पुण्यकर्म म्हणतो। आता पुण्य किंवा पाप हे कसं ओळखायचं? तर व्यासांची अतिशय सोपी अशी व्याख्या आहे की परोपकार हा पुण्याय, पापाय परपीडनाय। परोपकार हेच पुण्यकर्म, म्हणजे दुसऱ्याला मदत करणं, सहकार्य भावनेनं वागणं, किमान दुसऱ्याला त्रास होईल असं मुद्दाम वर्तन न करणं म्हणजे परोपकार करणं। किंवा अजून सोप्या पद्धतीने सांगायचं ना, तर दुसऱ्यांनी आपल्याशी जसं वागायला हवं असं आपल्याला वाटतं तसं आपण इतरांशी वर्तन करणं म्हणजे पुण्यकर्म करणं। इतकं सोपं आहे। आता ही जी सज्जन माणसं असतात
ती कशी असतात? एक सुभाषित मला या ठिकाणी आठवत आहे की विसृज्य शुर्पवत दोषान गुणान गृह्णती साधवा, ते सूपासारखी असतात. म्हणजे सूप जेव्हा धान्य पाखडतं तेव्हा काय होतं, साली टरफलं बाजूला पडतात आणि हवं तेवढंच त्यामध्ये ठेवलं जातं. गणपती बाप्पाचे कान बघा सूपासारखेच असतात, कारण आपल्याला ऐकू सगळंच येतं, पण चांगलं ते आपल्याजवळ ठेवायचं हे गणपती बाप्पा त्याच्या कानामधनं आपल्याला दाखवून देतो. त्याच पद्धतीने आपल्या संपर्कात माणसं सगळ्या प्रकारची येतात, पण त्यातलं चांगलं ते घ्यायचं आणि वाईट ते सोडून द्यायचं ही सज्जनांची प्रवृत्ती आहे. आणि त्याच्या उलट दुर्जन असतात. ते कोणासारखे असतात? चाळणीसारखे. चाळणी काय करते? पीठ चाळते आणि मग हवा असलेला भाग टाकून देते आणि नको असलेलं स्वतःजवळ ठेवते. ही दुर्जनांची प्रवृत्ती आहे. म्हणजे आपण खरं म्हणजे नेहमी म्हणतो की आपण चांगलं वागणं वाईट वागणं हे आपल्या संस्कारांवर अवलंबून असतं, किंवा आपण कोणाच्या संगतीत राहतो त्यावर अवलंबून असतं. पण त्याच्याही पेक्षा आपला दृष्टिकोन कसा आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण सूपासारखे वागतो आहे की चाळणीसारखे वागतो आहे हे बघण्याची गरज आहे. आणि मग जर चाळणीप्रमाणे ज्यांचं वर्तन आहे त्यांनी सूपासारखं वर्तन करायला हवं ही अपेक्षा ज्ञानेश्वर माऊलींनी केलेली आहे. म्हणजेच काय होईल की दुष्टांचा दुष्टपणा नाहीसा होईल आणि त्यांची सत्कर्मामध्ये गोडी ही निश्चितपणाने वाढेल. आणि जो सत्कर्म करणारा मनुष्य आहे, म्हणजे जो परोपकार करणारा आहे, आपण पाहिलं ना की पुण्यकर्म म्हणजे काय? परोपकार. मग दुसऱ्याला सहकार्य करण्याची ज्याची भावना आहे, मदत करण्याची तयारी आहे, त्या माणसाच्या मनात इतरांविषयी द्वेष मत्सर या गोष्टींना जागा उरेल का? हो, अजिबातच नाही. आणि मग काय होईल? पुढचं मागणं हे आपोआपच पूर्ण होईल. भूतां परस्परे जडो मैत्र जीवांचे, प्राणी मात्रांमधलं प्रेम हे निश्चितपणाने वाढीस लागणार आहे आणि सर्व काही सुंदर होणार आहे. तर आज या ठिकाणी इथेच थांबते. पुढच्या भागात उद्या आपण तिसऱ्या ओवीच्या निरूपणाकडे नक्की वळूया. तोपर्यंत धन्यवाद.